बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. आज पहाटे अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यानं शिरोडा केरवाडी येथून समुद्रात मासेमारी करण्यासाठी गेलेली बोट बुडाली. यात केरवाडी येथीलच राजन राघोबा सारंग हे बेपत्ता झाले आहेत. रोडीचे मालक प्रकाश राघोबा सारंग व त्यांचा मुलगा राघोबा उर्फ दाजी प्रकाश सारंग यांना वाचवण्यात दुसऱ्या होडीला यश आलं आहे. शिरोडा केरवाडी येथून नेहमीप्रमाणे एकाच कुटुंबातील प्रकाश सारंग व त्यांचा मुलगा दाजी व त्यांचा भाऊ राजन सारंग हे मच्छीमारीसाठी समुद्रात गेले होते. यावेळी पहाटे अचानक झालेल्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ही मच्छीमारी बोट उडाली. यात प्रकाश सारंग व त्यांचा मुलगा दाजी यांनी बोटीवर असणाऱ्या ऑइल टँकरच्या सहाय्यानं आपले प्राण वाचवले. त्यानंतर त्या ठिकाणी पोहोचलेल्या दुसऱ्या होडीनं त्यांना किनाऱ्यावरती आणले. मात्र राजन सारंग हे समुद्रात बुडाले. दरम्यान राजन सारंग यांचा समुद्रात सकाळी इतर होड्यांच्या सहाय्याने शोध घेण्यात आला. मात्र दुपारी उशिरापर्यंत ते बेपत्ताच होते. दरम्यान पोलीस व महसूल प्रशासनानं घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. यावेळी घटनास्थळी जिल्हा परिषदचे आरोग्य व शिक्षण सभापती रितेश राऊळ, शिरोडा सरपंच लतिका रेडकर, उपसरपंच चंदन हाडकी, केरवाडी येथील मच्छीमार सोसायटीचे चेअरमन काशीनाथ नारेकर यांनी भेट दिली.